So last time we had seen the applications of RDNA technology. Equate, can you hear? Can you hear? Okay. So once again, some students were busy in another lecture. So I'll repeat all the things again. So application of RDNA technology in health and medicine. Various hormones, vaccines, interferons, they have been produced commercially by various pharmaceutical industries by recombinant DNA technology. And the best example is production of insulin. This insulin is a hormone which is secreted by islet of Langerhans cells of pancreas. And insulin helps to control the level of glucose in human beings. If the level of insulin is low, then the glucose passes out into the urine and then into the blood circulation, resulting in a condition known as diabetes. So earlier, the insulin injections were given to control the level of glucose in blood. And that insulin was obtained from animals, pigs, cattle, etc. They were extracted from the pancreas of cattle or pigs, etc. And they created a lot of allergic problems. Besides, extracting insulin from animals is very costly. It leads to the death of several animals to get just one
gram of insulin. Now this insulin hormone, it consists of two chains, A chain and B chain. A chain is 20 amino acids long and B chain is 30 amino acid long, linked together by disulfide bond. In this by recombinant DNA technology, the pharmaceutical industries, they produced humulin, that is human insulin, and it has reduced the cost of the insulin injection to a great extent. It was costing 150 rupees, and it had come it cost the cost of one insulin, 1 gram of insulin, it was almost $50 or so, and it has come to 150 rupees just. So the cost has reduced considerably, and it is not creating, the rDNA produced insulin is not creating problems of allergy in human beings. So it is very, very safe. Now for production of insulin, E. coli plasmid is used. It is cut with restriction enzyme. The gene coding for insulin is obtained from the beta cells of islet of Langerhans. That gene of interest is then introduced into the plasmid by cutting the plasmid with the help of restriction endonuclease. The gene is then ligated with the help of DNA ligase in the vector. The recombinant vector is now transferred to the E. coli host, which starts producing the hormone insulin after it is expressed. In 1977, Hakura et al. They synthesized the gene sequence of insulin A and B genes. A chain tayar karnara gene, त्याची सिक्वेन्स त्यांनी आर्टिफिशियली स्टडी केली आणि डिटरमाइन केली, आणि बी चेनची जीन सिक्वेन्स डिटरमाइन केली, आणि नंतर त्याच्यामुळे त्यांना आर्टिफिशियली ते जीन्स कन्स्ट्रक्ट करता आले, आणि ते दोन पीपीआर 322 प्लाझमिड वेक्टर्स मध्ये ते इन्सर्ट केले. ते वेक्टर्स इकोलाय सेल्स मध्ये टाकले आणि ते इकोलाय सेल्स प्रो इन्सुलिन ए आणि बी चेन्स बनवू लागले अलॉंग विथ बीटा गैलेक्टोसाइडेस, बिकॉज these A and B chains were introduced next to the beta galactosidase gene. म्हणून मग बीटा गैलेक्टोसाइडेस पण एन्झाइम तयार व्हायला लागला या हार्मोन बरोबर, म्हणून त्याला कट केलं जायचं बीटा गैलेक्टोसाइडेसला, ह्युमुलिन और किंवा ह्युमन इन्सुलिन पासून सेपरेट करायचे सायनोजन ब्रोमाइड ट्रीटमेंट. The detachment was possible because of extra codon for methionine was added at the end terminal of the A and B chain. A and B chains were joined in vitro by sulfonating the peptide chains with sodium disulfonate and sodium sulfite. Tara tumhi jodu shakta. Another method for production of insulin was carried out by Gilbert and Bilo-Komarov. In this method, mRNA for the synthesis of this insulin was obtained. This mRNA was mixed with reverse transcriptase to convert this mRNA into complementary DNA. That complementary DNA gene was introduced in PBR 322. The recombinant vector was transformed into the E. coli cells, and the host E. coli cells started producing pre-pro-insulin along with penicillinase because they were introduced next to penicillinase gene. Then you could separate insulin from penicillinase, pre-pro-insulin from penicillinase by the enzyme trypsin. So we'll diagrammatically see how this is done. This is the A gene. इन्सुलिन जीन जो आर्टिफिशियली तयार केलेला होता तो पीबीआर 322 वेक्टर मध्ये टाकला. बी जीन पीबीआर 322 वेक्टर मध्ये टाकला. तो वेक्टर मग इकोलाय सेल्स मध्ये टाकला सेपरेट. हा सेल ए चेन प्रोड्यूस करायला लागला, हा चेन बी सेल चेन प्रोड्यूस करायला लागला. अलॉंग विथ दॅट हे येलो कलरचं काय तयार व्हायला लागलं,
बीटा गैलेक्टोसाइडेस, कारण हे बीटा गैलेक्टोसाइडेस जीन जवळ हा इन्सुलिन जीन टाकला गेला तर त्याचं कंटिन्युअस सिंथेसिस होत जातं, प्रोटीन सिंथेसिस. मग ए आणि बी चेन ह्या बीटा गैलेक्टोसाइडेस पासून मिळवण्यासाठी त्याला कट केलं गेलं विथ द हेल्प ऑफ एन्झाइम्स, विथ द हेल्प ऑफ सायनोजन ब्रोमाइड ट्रीटमेंट. ए आणि बी चेन विच वे सेपरेटेड वे देन जॉईन्ड बाय डायसल्फाइड बॉन्ड्स टू प्रोड्यूस द active insulin molecule which is now available in the market in this form. Next was production of interferons. So, interferon is a protein which exerts viral non-specific antiviral activity. Viral non-specific म्हणजे आपल्या बॉडी मध्ये व्हायरस गेल्यानंतर बॉडी असे इंटरफेरॉन्स तयार करतात, जे सेल इन्फेक्ट होऊन जातात व्हायरसेसने ते सेल्स हे इंटरफेरॉन्स तयार करतात अँड दे कवर द हेल्दी सेल्स सो दॅट द व्हायरस कॅनॉट अटॅक दोज हेल्दी सेल्स. सो दे आर नॉन स्पेसिफिक अँटीव्हायरल, दे हॅव नॉन स्पेसिफिक अँटीव्हायरल ऍक्टिव्हिटी ॲटलीस्ट इन होमोलोगस सेल्स, सिमिलर टाईप ऑफ सेल्स थ्रू सेल्युलर मेटाबॉलिक प्रोसिजर which involves the synthesis of RNA and proteins. So here metabolic processes are involved. Interferon is secreted by the human cells just to resist the immediate invasion by virus and multiplication of abnormal cells. म्हणजे जे सेल्स ऑलरेडी इन्फेक्ट झालेले आहेत त्यांना मल्टीप्लाय होऊ द्यायचं नाही, हे एक रोल असतो इंटरफेरॉन्सचा. इवन अगेन्स्ट कोविड इंटरफेरॉन्स आर प्रोड्यूस बट दे आर नॉट दॅट ऍक्टिव्ह अँड दे रेझिस्ट ऑर प्रिव्हेंट द इन्फेक्शन ऑफ अदर हेल्दी सेल्स. इंटरफेरॉन कॅन बी यूज टू क्युअर मेनी व्हायरल डिझिजेस लाईक कॉमन कोल्ड अँड हेपेटायटिस. दे आर स्पीसीस स्पेसिफिक. इन ह्युमन बिंग्स देर आर थ्री क्लासेस ऑफ इंटरफेरॉन्स. अल्फा इंटरफेरॉन्स विच आर प्रोड्यूस बाय द ल्युकोसाइट्स ऑफ द ब्लड, beta interferons which are produced by fibroblast cells or fibroblast of connective tissue, and gamma interferons or immune interferons which are produced by again lymphocytes of the blood, and lymphoblastoid interferon by transformed leukocytes. So ashe gamma interferons tayar hot astat. According to the origin of the cells, they are classified as leukocyte interferons, fibroblast interferons. Leukocyte interferons are produced on a large scale, but major difficulty in the large scale production of interferon alpha is faced. In 1980, interferon alpha and beta, or A and B, were produced by genetic engineering of E. coli cells. So mRNA from leukocytes and fibroblasts, which was involved in the production of interferon, was extracted. Thus, that mRNA was mixed with reverse transcriptase to produce complementary DNA. That cDNA was then integrated into the vector PBR322, and the recombinant vector was transformed into E. coli cells. Production was estimated to be 1,000 to 1 lakh molecules of interferon B per cell. Eka cell pasun jazo 1000 te 1 lakh interferons tayar hot hote. The Swedish pharmacy kiwa pharmaceutical industry Biogen, they produced interferon alpha and beta or A and B through recombinant DNA techniques, and still teche clinical trials tayar ahet. Genes responsible for the production of interferon A and B had 865 and 836 nucleotides respectively. A madhe 865 nucleotides and B madhe 836 nucleotides. Hybrid plasma containing cDNA of interferon B genes were built up, and they needed a promoter for expression of those genes in E. coli cells. So these hybrid plasmids were prepared, artificially constructed plasmid bhanu shaktat tyanla tumhi, by mixing interferon genes with the promoter genes between the leader and ribosome binding
sites. So expression of interferon will be possible in E. coli cell or in higher organisms in which it may be added. The expression of interferon could be optimized by varying the spacing sequence between trap Shine-Dalgarno sequence and initiator codon. Shine-Dalgarno sequence, RNA polymerase binds to the promoter, sigma factor activate karto, and एक स्पेसिफिक सिक्वेन्स असते कॉन्सेन्सस सिक्वेन्स जिला आपण Shine-Dalgarno सिक्वेन्स म्हणतो. इथून पुढे रेप्लिकेशन फोर्क किंवा हायड्रोजन बॉन्ड्सने ते बॉन्ड्स ब्रेक होत जातात आणि द टू स्ट्रँड्स ऑफ डीएनए स्टार्ट सेपरेटिंग अँड दिस सेपरेशन गोज टिल इनिशिएशन कोडॉन आणि इनिशिएशन कोडॉन पासून ट्रान्सक्रिप्शनची प्रोसेस सुरू होते. So in this way, interferons could be produced. Now, the interferon produced by genetic engineering, interferon B la tayar kele gelelo hota, tyachyamadhye specificity ani stability cha problem hota. So that was changed, that specific activity and stability, more stable and more specific interferons were produced when cysteine at 17 position was replaced by सेरीन. त्याला आपण इंटरफेरॉन बी सेरीन मॉलिक्यूल असं म्हणत असतो. असा इंटरफेरॉन बी जेनेटिक इंजिनिअरिंगने ज्याच्यामध्ये 17व्या पोझिशनच्या सिस्टेनला काढून सेरीन टाकलं गेलेलं असेल अमाइनो ऍसिड, असा इंटरफेरॉन 2 वर्षापर्यंत स्टेबल राहू शकतो अँड दॅट वॉज यूज फॉर द ट्रीटमेंट ऑफ कॅन्सर. सो जेनेटिक इंजिनियर्ड ई कोलाय can yield 5 to 10 million units of interferon B serine in 200 liter batch reactor. 200 liter cha fermenter madhe jar apan production kela tar to 5 te 10 million units per ml interferons B che tayar karu shakta 2 te 3 divsacha fermentation madhe. So this is how it is done. This is the vector ampicillin gene, EcoR1 restriction site, BAMH1 restriction site. This is the promoter. So you introduce, cut the vector at that location, introduce the interferon gene. So along with that, we also introduce the promoter 1 gene because it is needed for the expression of interferon in the cells in which we are adding. Now this recombinant vector is transformed into the host cell, that is E. coli cells. So now these E. coli cells produce the interferon. Basic mechanism saganchi sarkhich ahe. Production of hepatitis B virus vaccine. The hepatitis B virus vaccine was the first successful subunit vaccine produced by rDNA technology. The hepatitis B virus, it affects the liver, it damages the liver and causes liver cirrhosis. It has a main antigen which is responsible for causing this type of hepatitis, that is hepatitis B surface antigen. And usually we can find this antigen in the bloods of the patient suffering from hepatitis. जसं कोरोना व्हायरस मध्ये स्पाइक प्रोटीन जो आहे तो मेन अँटीजनचं काम करतोय म्हणून स्पाइक प्रोटीनच्या अगेन्स्टच आपण वॅक्सिन बनवलेला आहे. अजून तर आपण खूप डिटेल मध्ये गेलेलो नाही त्या वॅक्सिन प्रोडक्शन मध्ये, पण हा सब युनिट वॅक्सिन आहे म्हणजे व्हायरसच्या पूर्ण बॉडी मधल्या एका युनिटच्या अगेन्स्ट आपण हे वॅक्सिन बनवत असतो. तर तसा हा हिपेटायटिस बी सरफेस अँटीजन आहे अँड वन्स इट गोज इन टू युअर बॉडी दॅट हिपेटायटिस व्हायरस, दिस सरफेस अँटीजन कॅन प्रोड्यूस अँटीबॉडी रिस्पॉन्स. द जीन कोडिंग फॉर द अँटीजन वॉज आयसोलेटेड फ्रॉम दिस व्हायरस अँड इट वॉज ऍडेड इन द वेक्टर. That vector was then transformed into the yeast cells and in this way the hepatitis B vaccine was produced.
बी वायरस हैज 3.2 किलो बेस जीनोमिक सीक्वेंस एंड जीन कोडिंग फॉर द सरफेस एंटीजन इज ऑल्सो मॉडिफाइड इन सच अ वे दैट इट कैन बी एक्सप्रेस्ड इवन इन द ईस्ट सेल्स. सेकेरोमाइसिस सर्वेसी मध्ये सुद्धा त्या हिपेटायटिस बी सरफेस एंटीजन ऍक्टिवली प्रोड्यूस झाला पाहिजे. ट्रान्सक्रिप्शन ऑफ द जीन कोडिंग फॉर हिपेटायटिस बी सरफेस एंटीजन इज इनिशिएटेड फ्रॉम अ स्ट्रॉन्ग ईस्ट प्रमोटर अँड स्टॉप्ड बाय ट्रान्सक्रिप्शनल टर्मिनेटर प्रेझेंट इन द वेक्टर. वेक्टर काय आहे? तो ही प्लाझमिड वेक्टर आहे. त्याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे की त्याच्यामध्ये प्रमोटर टाकलेला आहे आणि ईस्टचा प्रमोटर असा आहे की तो या अँटीजेनला सुद्धा सिंथसाइज करू शकतो, त्याचं प्रोटीन सिंथसिस करू शकतो. वेक्टर हॅज ल्युसिन बायोसिंथेसिस मार्कर फॉर सिलेक्शन इन ईस्ट अँड टेस्ट्रासायक्लिन मार्कर सिलेक्शन इन वेक्टर बॅक्टेरिया. तर हा वेक्टर अशा पद्धतीने आर्टिफिशियली कन्स्ट्रक्ट केलेला आहे की त्याच्यामध्ये दोन मार्कर्स आहेत, दोन डिटेक्टिंग जीन्स आहेत. एक आहे ल्युसिन जीन. सो ल्युसिन जीन मीन्स इट हॅज द अबिलिटी टू सिंथसाइज ल्युसिन दॅट पर्टिक्युलर ऑर्गॅनिझम आणि दुसरं टेट्रासायक्लिन रेझिस्टन्स जीन. सो ईस्ट यू ग्रो इन द फर्मेंटर्स इन ऍबसेन्स ऑफ ल्युसिन अँड जनरेट लार्ज अमाऊंट ऑफ अँटीजन्स दॅट कॅन बी एक्स्ट्रॅक्टेड फ्रॉम द सेल. तुम्ही अशा पद्धतीने त्याचं कन्स्ट्रक्शन करत असता. So this is the hepatitis B antigen, B virus, HBV virus. That's our surface protein. Hepatitis B surface antigen. That's our gene kadla hai. And tala hai vector madhe taklela hai. Hepatitis B surface antigen sa gene. Tala hai vector madhe taklela hai. Hai vector madhe kahi part east sa hai, kahi part E. coli sa hai. The east part madhe ओरिजिन ऑफ रेप्लिकेशन आहे, प्रमोटर आहे आणि प्लस ल्युसिन मार्कर आहे आणि रिमेनिंग बॅक्टेरियल पार्ट मध्ये टेट्रासायक्लिन मार्कर आहे. सो तुम्ही त्याला त्या वेक्टरला मग फायनली होस्ट सेल्स मध्ये टाकायचं. होस्ट सेल्स मध्ये टाकल्यानंतर तुम्ही त्याला फर्मेंटर्स मध्ये त्या सेल्स जेही आहेत त्यांना डिटेक्ट करायचं आणि त्या सेल्सला फर्मेंटर मध्ये ग्रो केलं की तुम्ही हिपेटायटिस बी सरफेस अँटीजन पार्टिकल्स एक्स्ट्रॅक्ट करू शकता आणि त्याला तुम्ही इनॅक्टिवेट करणार आणि वॅक्सिन साठी वापरणार. इनॅक्टिवेट करणार म्हणजे काय करणार? तर त्याची डिझीज कॉझिंग ॲबिलिटी त्याला नष्ट करायची आणि फक्त इम्युन रिस्पॉन्स तयार करायची ॲबिलिटी फक्त त्याच्यात शिल्लक राहू द्यायची. आपला कोवॅक्सिन पण तसाच आहे. कोविशिल्ड असेल, कोवॅक्सिन असेल, त्याच्यामध्ये पण काय आहे, ऍक्च्युअली अँटीजनच असतो, व्हायरसचा कुठला तरी भागच असतो. तो व्हायरसचा भाग कसा असतो की तो आपल्या बॉडीमध्ये आजार कॉज करू शकणार नाही, कोरोना कॉज करू शकणार नाही, पण अँटीजनचं काम मात्र करेल आणि आपल्या बॉडीमध्ये त्याच्या अगेन्स्ट अँटीबॉडीज तयार होतील. सो अशा पद्धतीचे अँटीजन्स आपल्याला वॅक्सिन तयार करायला कामात येऊ शकतात. नेक्स्ट ऍप्लिकेशन इज ऍग्रिकल्चर. सो इन ऍग्रिकल्चर आरडीएनए टेक्नॉलॉजीचा खूप यूज झालेला आहे आणि सो मेनी कॅरेक्टरिस्टिक्स आर मॉडिफाईड इन व्हेरियस क्रॉप्स इन सच अ वे दॅट दे बिकम रेझिस्टन्स टू व्हेरियस पेस्ट्स or they can become resistant to insecticide and germicides which are given. They become resistant to weedicide. They promote the growth of the plants and other things. So you genetically modify the plants and such plants are known as transgenic plants. Apan applied madhye tela bagnarach ahe. So those plants which are genetically modified, they are known as transgenic plants. सो फर्स्ट प्लांट असा जो कन्स्ट्रक्ट केलेला होता तो होता हर्बिसाइड रेझिस्टंट प्लांट. हर्बिसाइड इज अ सॉर्ट ऑफ केमिकल ऑर इन्सेक्टिसाइड एक केमिकल फर्टिलायझर आहे जे आपण प्लांट्सवर स्प्रे करतो. सो तुम्ही त्याच्यावरती अप्लाय केलं, हर्बिसाइड जर अप्लाय केलं तर वीड्स जे असतात
वीड्स म्हणजे जंगली प्लांट्स जे असतात ते मरून जातात, त्याच्यासाठी युजली आपण हर्बिसाइड स्प्रे करतो. पण मग असं काही गरजेचं नाहीये ना की फक्त वीड्सच मरतील, नको असलेले प्लांट्सच मरतील, जंगली प्लांट्सच मरतील, त्याच्यासोबत आपले प्लांट्स पण डॅमेज होऊ शकतात. म्हणून मग आपण आपल्या प्लांट्सला काय करायचं, वी मेक देम टॉलरंट अँड रेझिस्टंट टू दिस हर्बिसाइड. सो व्हॉट वी डू इज वी आयसोलेट अ जीन ऑफ दिस हर्बिसाइड रेझिस्टन्स, इंट्रोड्यूस इट इन टू द वेक्टर, इंट्रोड्यूस दॅट रिकॉम्बिनेंट वेक्टर इन टू द प्लांट्स, and now the plants become resistant to that particular herbicide. Once they become resistant to herbicide, when we spray the herbicides, because they are resistant, they will not die, while the weeds which are not resistant or sensitive, they will die. Transgenic plants against various herbicides like such as phosphophenothrysin, tala bialafos ase hi mhantat, glyphosate, sulfonyl urea, imidazolinones, bromoxylil, atrazine, 2,4-D are produced in various crops, vegetables, horticultural and ornamental plants. त्यांच्यामध्ये आपण हर्बिसाइड रेझिस्टंट जीन टाकलेला आहे. हर्बिसाइड रेझिस्टंट ट्रान्सजेनिक प्लांट सच एज कॉटन, फ्लॅक्स, कॅनोला, कॉर्न, सोयाबीन हॅव ऑल्सो बीन प्रोड्युस्ड. सो आपण एक एक्झाम्पल घेऊया, ग्लायफॉस्फेट, ग्लायफोजेट म्हणतात, ग्लायफॉस्फेट म्हणतात, किंवा फॉस्फो नो मिथिल ग्लायसिनही म्हणतात त्याला. सो ग्लायफोजेट इज नॉन सिलेक्टिव्ह हर्बिसाइड. नॉन सिलेक्टिव्ह म्हणजे सगळ्या प्लांट्सला तो मारू शकतो. ग्लायफोजेट ऍक्ट एज अन इनहिबिटिंग एजंट फॉर 5-इनॉल पायरोविल शिकिमेट 3-फॉस्फेट सिंथेस EPSP. Which is the main enzyme in the synthesis of aromatic amino acids in bacteria and plants. तर काय करतो हा ग्लायफोजेट, तो इनहिबिट करतो कुठल्या एन्झाइमला, 5-इनॉल पायरोविल शिकिमेट 3-फॉस्फेट एन्झाइमला. हा एन्झाइम काय करतो तर तो बायोसिंथेटिक अरोमॅटिक अमायनो ऍसिड्सच्या बायोसिंथेसिस साठी युजफुल असतो. अरोमॅटिक अमायनो ऍसिड्स विथ बेन्झिन रिंग, तर तशा बेन्झिन रिंग असलेल्या अरोमॅटिक अमायनो ऍसिड्सला सिंथसाइज करायचं काम करतो कोणामध्ये, प्लांट्स मध्ये आणि बॅक्टेरियामध्ये. व्हॉट वी डू इज ग्लायफोजेट टॉलरंट जीन ARO8 इज आयसोलेटेड फ्रॉम बॅक्टेरियम साल्मोनेला टायफीम्युरियम. काय केलेलं आहे, कुठे सापडला बघा, साल्मोनेला टायफीम्युरियम मध्ये ग्लायफोजेट टॉलरंट जीन सापडला, दॅट इज ARO8. आता अ प्रोलीन टू सेरीन अमायनो ऍसिड चेंज इन द म्युटंट ARO8 अलील इल्डेड अँड EPSP विथ डिक्रीज अफिनिटी फॉर ग्लायफोजेट. म्युटेशन ऍट अदर पोझिशन ऑफ EPSP इल्डेड रेझिस्टंट एन्झाइम्स. डायरेक्ट एव्हिडन्स दॅट EPSP इज द प्रायमरी टार्गेट ऑफ द हर्बिसाइड stems from the observation that increased expression of ARO8 gene in Escherichia coli also conferred resistance to glyphosate. The हा जो जीन आहे त्याला जर आपण मॉडिफाय केलं आणि त्याला आपण प्लांट्स मध्ये प्लाझ्मिड द्वारा इंट्रोड्यूस करू शकलो, सो वी यूज डिफरंट टाइप ऑफ प्लाझ्मिड इन क्रिएटिंग ट्रान्सजेनिक प्लांट्स, दोज प्लाझ्मिड्स आर नोन एज TI प्लाझ्मिड्स. तर त्या प्लाझ्मिड्स मध्ये जर आपण हे ARO8 जीन टाकू शकलो, जो ग्लायफोजेट रेझिस्टंट जीन आहे, तर त्या प्लांट्स मध्ये ऑटोमॅटिकली त्या हर्बिसाइडच्या अगेन्स्ट रेझिस्टन्स डेव्हलप होतो. म्हणून जेव्हा तुम्ही हर्बिसाइड्स, वेन यू स्प्रे दोज हर्बिसाइड्स, युअर प्लांट्स बिकॉज दे आर रेझिस्टंट टू दी हर्बिसाइड्स, दे विल नॉट बी डिस्ट्रॉइड, वाईल अदर वीड्स विच आर सेन्सिटिव्ह टू दी हर्बिसाइड विल बी इमिजिएटली destroyed. Glyphosate resistant ARO8 gene has been introduced in tobacco, tomato plants using a chimeric gene construct in TI plasmid, tumor inducing plasmid, and agrobacterium mediated tDNA transformation. So agrobacterium tumefaciens नावाच्या bacteria मध्ये, soil bacteria मध्ये हा plasmid असतो. जसा E. coli चा प्लाझ्मिड असतो, त्याला आपण मॉडिफाय केलं, PBR 322 बनवलं,
तसंच ऍग्रोबॅक्टेरियम ट्युमिफेशन्स मध्ये हा प्लाझ्मिड असतो, टीआय प्लाझ्मिड. त्याच्यामध्ये एक डीएनएचा पोर्शन असतो, त्याला आपण म्हणतो टीडीएन. तर तिथे तुम्ही एआरओए जीन टाकायचा. नाव दिस जीन अंडर द कंट्रोल ऑफ ऑक्टोपाइन सिंथेटेज प्रमोटर इज इन रीजनरेटेड प्लांट्स रिझल्टेड इन द प्रेझेन्स ऑफ बॅक्टेरियल ईपीएसपी इन प्लांट सेल साइटोप्लाझम. याच्याने काय होत होतं की त्या प्लांट्समध्ये त्या हर्बिसाइडमुळे एरोमॅटिक अमायनो ऍसिड सिंथसाइज करणारा जो ईपीएसपी एन्झाइम होता, तर तो एन्झाइम ऍक्च्युली इनऍक्टिवेट होऊन जायचा ह्या हर्बिसाइड. पण आपण जर तो एआरओए जीन टीआय प्लाझ्मिड मध्ये टाकला आणि तो प्लाझ्मिड त्या प्लांट्स मध्ये सक्सेसफुली ट्रान्सफर केलं, तर दी प्लांट्स शो रेझिस्टन्स टू डिस्ट्रक्शन बाय हर्बिसाइड आणि दॅट रेझिस्टन्स इज कन्फर्ड ऑन दी ईपीएसपी एन्झाइम. तो डिस्ट्रॉय होऊ शकत नाही. ॲज अ रिझल्ट दी प्लांट शो रेझिस्टंट टू दिस हर्बिसाइड. नेक्स्ट वन इज बीटी कॉटन. बीटी कॉटन इज ऑल्सो पेस्ट रेझिस्टंट व्हरायटी ऑफ कॉटन. कापसाची पेस्ट रेझिस्टंट म्हणजे वर्म्स किंवा इन्सेक्ट्सला रेझिस्टंट असणारी व्हरायटी आहे. बॅसिलस थुरिंजियन्सेस असं ते नाव आहे. बी टी, बी टी स्टँड्स फॉर बॅसिलस थुरिंजियन्सेस, म्हणून त्याचं नाव बीटी दिलेलं आहे. नाव दिस इन्सेक्टिसाइड विच इज स्प्रेड, इट इज स्प्रेड टू कंट्रोल द बॉल वर्म्स. सो बीटी टॉक्सिन्स आर इन्सेक्टिसिबल टू द लार्वी ऑफ द मॉथ्स एंड बटरफ्लाईज, बीटल्स, कॉटन बॉल वर्म्स, फ्लाईज, बट आर हार्मलेस टू अदर फॉर्म्स ऑफ लाईफ. म्हणजे हे जे बीटी कॉटन आहे त्याच्यामध्ये जे टॉक्सिन तयार होतं प्लांट्स मध्ये, तर ते टॉक्सिन ह्या आळ्यांना, या ज्या इन्सेक्ट्सच्या आळ्या असतात किंवा त्याचे वेरियस स्टेजेस असतात, तर त्याला ते टॉक्सिक असल्यामुळे त्या आळ्या मरून जातात आणि त्यांचं पूर्ण डेव्हलपमेंट थांबून जात. सो व्हॉट इज डन इज द जीन कोडिंग फॉर बीटी टॉक्सिन इज इंट्रोड्यूस्ड इन द कॉटन एज अ ट्रान्स जीन, एज अ पार्ट ऑफ अ प्लांटन जेनेटिक सिस्टीम. त्या कॉटन प्लांटच्या जीन मध्येच त्याला इंट्रोड्यूस केलं जातं आणि दिस प्रोड्युसेस द नॅचरल इन्सेक्टिसाइड इन द टिश्यूज, सो दॅट थुरीसाइड नावाचा इन्सेक्टिसाइड त्या प्लांट्स मध्ये तयार व्हायला लागतो. अँड वेन द लेपिडोप्टरन लार्वी, लेपिडोप्टरन टार्वी लार्वी, दे स्टार्ट इटिंग द लीव्स ऑफ द प्लांट्स, दे आर किल्ड बाय द बीटी प्रोटीन वेन दे ईट दोज लीव्स ऑफ द प्लांट्स. सो दिस विल एलिमिनेट लार्ज अमाऊंट ऑफ दिस लेपिडोप्टरन पेस्ट, आळ्याच मरून जातील तर पुढच्या स्टेजेस होणारच नाही. सो इन दिस वे द प्लांट इज नॅचरली प्रोटेक्टेड. नाव व्हॉट दिस लेपिडोप्टरन लार्वी डू, दे ग्रो, दे ईट द लीव्स, दे ग्रो अँड दे फॉर्म द बॉल वर्म. दिस बॉल वर्म मीन्स इट ईट्स द फ्लावर ऑफ द कॉटन, जे कॉटनचं बोंड असतं त्याला पूर्ण ते खाऊन टाकतात आणि अक्षरशः पावडर राहून जातं. वरून आपल्याला ते असं अखंड दिसतं, पण जसं हात लावून आपण प्लगिंग करायला जातो तेव्हा ते प्लग करताना अक्षरशः पावडर येतं हातामध्ये. सो दिस इज सो डेंजरस. दिस लार्वी लेपिडोप्टेरन लार्वी इज व्हेरी डेंजरस. दिस बॉलवर्म इज व्हेरी डेंजरस. सो फॉर दॅट पर्पज बीटी कॉटन हॅज बीन इंट्रोड्यूस बाय ॲडिंग जीन्स ऑफ दिस टॉक्सिन. नाव दिस टॉक्सिन इज नथिंग बट सी आर वाय ग्रुप ऑफ एंडोटॉक्सिन. वेन इन्सेक्ट्स अटॅक इन ईट द कॉटन प्लांट्स ऑर द लीव्स, द सी आर वाय टॉक्सिन, इट इज अ क्रिस्टल टॉक्सिन और क्रिस्टल प्रोटीन, इट इज डिझॉल्व्ड ड्यू टू हाय लेवल ऑफ पीएच इन द इन्सेक्ट्स स्टमक. सो एज दिस क्रिस्टल प्रोटीन इज डिझॉल्व्ड अँड ऍक्टिवेटेड, द
crystal proteins bind to the cadherin-like proteins on the cells. And these cadherin-like proteins, they consist of brush-like border molecules. The epithelium of the brush border membrane separates the body cavity from the gut while allowing access to nutrients. The cryotoxin molecules attach themselves to these cadherin-like, the brush-like structure, त्याला हे crystal toxin or proteins attach होऊन जातात. आणि हे कुठे प्रेझेंट असतात? Epithelial lining of the stomach. So now these cadherin-like proteins, crystals, toxic crystals, they attach to the cadherin-like proteins, that brush-like proteins present on the epithelial cells of the intestine, and ion channels are formed which allow the flow of potassium. त्याच्यामुळे channels तयार होतो आणि पोटॅशियमचा फ्लो सुरू होऊन जातो. रेग्युलेशन ऑफ पोटॅशियम कॉन्सन्ट्रेशन इज असेन्शियल अँड दॅट रेग्युलेशन इज स्पॉइल्ड. म्हणजे पोटॅशियम, सोडियम पोटॅशियम आपल्यासाठी पण खूप इम्पॉर्टंट असतं. तर हे रेग्युलेशन, हे आयन चॅनल्स तयार झाल्यामुळे द रेग्युलेशन ऑफ दिस पोटॅशियम इज डिस्टर्ब्ड अँड इट कॉजेस द डेथ ऑफ द सेल्स. इट इज नॉट रेग्युलेटेड, इट इज लेफ्ट अनचेक्ड. किती पण पोटॅशियम येतोय, किती पण जातोय, अँड दॅट लीड्स टू द डेथ ऑफ द सेल्स. सो ड्यू टू फॉर्मेशन ऑफ क्राय एनल आयन चॅनल्स, क्रिस्टल प्रोटीन आयन चॅनल्स, regulation of potassium ions is lost, which causes the death of the epithelial cells of the intestine. And intestine che epithelial cells gele manje ma ti brush border membrane destroy hote, and ultimately the death of the cell takes place. So once these lepidopteran insects, they die, the ball is protected, ball of cotton is protected. So this is Agrobacterium tumefaciens plasmid. Bacterium present in the soil. या soil bacterium, जसं E. coli मध्ये plasmid असतं, तसं Agrobacterium tumefaciens मध्ये पण एक plasmid असतो, त्याला आपण म्हणतो TI plasmid. त्याच्यामध्ये सुद्धा हा एवढा जो ग्रे कलरचा पोर्शन आहे तो टी डीएनए आहे. दॅट टी डीएनए इज व्हेरी इम्पॉर्टंट. So this plasmid is removed from Agrobacterium. The tDNA is cut with the help of restriction enzyme, and then foreign DNA is also cut with the same enzyme. Which is the foreign DNA? The DNA which is involved in the synthesis of CRY protein, crystal toxin. तर तो जीन तयार करणारा जो DNA असेल त्याला सुद्धा त्याच restriction enzyme ने कट करून तो जीन काढायचा, आणि ह्या टी आय प्लाझ्मिड, द फॉरेन डीएनए इज इन्सर्टेड इन द टी डीएनए ऑफ द टी आय प्लाझ्मिड. नाव यू हॅव अ रिकॉम्बिनंट टी आय प्लाझ्मिड, यू इन्सर्ट इट अगेन इन द अॅग्रोबॅक्टेरियम ट्युमिफेशियन्स ऑर्गॅनिझम, बिकॉज इट इज अ सॉइल ऑर्गॅनिझम. नाव द बॅक्टेरियम इज नाव यूज टू इन्सर्ट टी डीएनए कॅरिंग द फॉरेन जीन इन टू द क्रोमोझोम ऑफ द प्लांट सेल्स. मग प्लांट सेल्स मध्येच तुम्ही त्याला इंजेक्ट करायचं डायरेक्टली. सो इन्सर्टेड टी डीएनए कॅरिंग द फॉरेन जीन, हा पिवळा जो आहे ऑरेंजिश कलरचा, त्याच्यामध्ये आता तो टॉक्सिन कॅरिंग जीन आहे, बीटी टॉक्सिन, थुरीसाइड टॉक्सिन कॅरिंग जीन आहे, तो तुम्ही प्लांट सेल्स मध्ये टाकायचा. आणि ती प्लांट सेल्स मग तुम्हाला, तुम्ही ग्रो केलं तर जो प्लांट तयार होतो कॉटनचा तो क्लोन्ड आहे. त्याच्यामध्ये सगळ्यांमध्ये एकाच टाईपचे सेल्स असतील ज्याच्यामध्ये बीटी टॉक्सिन, ज्याच्यामध्ये तो क्रिस्टल टॉक्सिन तयार करायची क्षमता असेल. म्हणजे प्लांट्सच्या प्रत्येक पानमध्ये, लीफमध्ये तो टॉक्सिन प्रोड्यूस करायची कॅपॅबिलिटी येऊन जाईल. सो वेन द लेपिडोप्टेरन इन्सेक्ट्स दे अटॅक दीज प्लांट्स, दे for their survival they start eating the leaves of the plants, and when they eat the leaves of the plants that toxin reaches their intestine and damages the, creates an ion channel, damages the potassium flow in going and outgoing potassium, so
ग्रेडियंट आहे त्याला डिस्टर्ब करून टाकतो अँड ऍज अ रिझल्ट द सेल डाईज. द सेल्स डाय मीन्स ऑटोमॅटिकली एपिथेलियल सेल्स इंटेस्टाईनचे मेले, म्हणजे मग फूड कन्झम्पशनची अबिलिटी जाते आणि द इन्सेक्ट डाय. सो दिस इज हाऊ बीटी कॉटन इज प्रोड्यूस. अशा प्लांट्सची जी सरकी असते, जी सीड्स असतात, ते सुद्धा बीटी सीड्स असतात. बीटी कॉटन हॅज सेव्हरल ऍडव्हान्टेजेस ओव्हर नॉन बीटी कॉटन. इट इन्क्रीजेस द यील्ड ऑफ द कॉटन ड्यू टू द कंट्रोल ऑफ दिस बॉलवर्म. वेगवेगळे बॉलवर्म्स आहेत, अमेरिकन बॉलवर्म्स, स्पॉटेड बॉलवर्म्स, पिंक बॉलवर्म्स एटसेट्रा. इन्सेक्ट्स विच बिलॉन्ग टू लेपिडोप्टेरा आर सेन्सिटिव्ह टू दिस क्रिस्टलाइन एंडोटॉक्सिक प्रोटीन CRY प्रोटीन प्रोड्यूस बाय द बीटी जीन अँड दॅट इज युजफुल फॉर द कॉटन प्लांट. रिडक्शन इन इन्सेक्टिसाइड यूज इन द कल्टिवेशन ऑफ बीटी कॉटन इन विच बॉलवर्म्स आर द मेजर पेस्ट. कॉटन मध्ये मेन पेस्ट आहे बॉलवर्म. मग त्याच्यामुळे बीटी कॉटन स्वतःच हे पेस्ट पेस्टिसाइड स्वतःच किंवा तो फुरीसाइड आहे तो स्वतःच तयार करतो. त्याच्यामुळे काय होतं की वरून इन्सेक्टिसाइड्स कमी टाकावे लागतात. पोटेन्शियल रिडक्शन इन द कॉस्ट ऑफ कल्टिवेशन. सो कल्टिवेशन इन्सेक्टिसाइड्सचं कॉस्ट सेव्ह होऊन जातं, त्याच्यामुळे कल्टिवेशन कॉस्ट इज रिड्यूस्ड. रिडक्शन इन द प्रिडेटर्स विच हेल्प इन कंट्रोलिंग द बॉलवर्म्स बाय फीडिंग ऑन लार्वी अँड एग्ज ऑफ द बॉलवर्म. सो वी डोंट हॅव टू ऍड एनी अदर सोर्सेस ऑफ किंवा दुसरे असे काहीही मीन्स आपल्याला यूज करायचे नाहीत जे त्या इन्सेक्टच्या लार्वीला खाण्यासाठी किंवा अंडींना डिस्ट्रॉय करण्यासाठी काही प्रिडेटर्स ऍड करावे लागतात, तर ते ऍड करावे लागत नाही. There are no health hazards which may be caused due to the insecticides and spraying of insecticides. The last application is in environment, that is bioremediation of pollutants. Bioremediation is the use of the biological systems for reduction of pollution from the environment, from water, from soil, any means, kuthe pan. So anywhere, if you want to reduce the pollution, you can make use of bioremediation means use of microorganisms. Microorganisms and plants are the biological systems which are commonly used for this bioremediation. So it is actually biodegradation with the help of microorganisms which is used in this bioremediation mechanisms. Microorganisms can break down most of the compounds, and why they break them down? They break them down for their energy requirements. It is not necessary that every time those microorganisms will require air. Sometimes anaerobic conditions can be also suitable for the degradation. Various metabolic pathways, various energy growth and energy means are used for the degradation processes of pollutants. So actually these mechanisms of degradation, they are the part of the metabolism of the microorganism. The microorganism is not doing anything because it knows that it has to get rid of pollution. It does it because it is a part of the metabolic activity. So they do their own metabolic activities, but we are benefited because of their metabolic activities, because we get the degradation done with the help of those metabolic activities of microorganisms. So this advantage is taken by the researchers in the bioremediation process. Complete biodegradation results in detoxification of pollutants, and that is possible with the help of air, carbon dioxide, water, inorganic salts, etc. So you will get the complete degradation to water or carbon dioxide or inorganic salts. Incomplete degradation, if there is complete degradation, then only you will get carbon dioxide, water or inorganic salts.
If there is incomplete biodegradation, you will get certain products which are less toxic than the original pollutant. Incomplete biodegradation of tri or tetrachloroethylene, for instance, yields vinyl chloride. For example, we can take, if you degrade tetra or trichloroethylene, you get a product, vinyl chloride. Vinyl chloride is less toxic than tri or tetrachloroethylene. Tetra or trichloroethylene is carcinogenic, but vinyl chloride is non-carcinogenic. Biodegradation can take place spontaneously. We don't tell the microorganisms to degrade pollutants in the soil or water. They do it on their own because it is a part of their metabolic activity. They do it on their own, and that is known as intrinsic bioremediation or natural attenuation. However, natural circumstances are not favorable enough, because somewhere these organisms are present, somewhere where a lot of pollutants are there, the organisms may not be present in sufficient quantities. So that is not sufficient. Naturally, apan vaat nahi bagu shakat ki hi natural process ne pollutants pasun aplala sutka hoi. They are not enough because of lack of enough nutrients, oxygen, and suitable bacteria. So you can improve such situations by supplementing those regions with nutrients, oxygen, and bacteria. Add those bacteria in the environment. Extra nutrients can help in speeding up the process of breakdown of oil spills on 1,000 miles of Alaskan shoreline by the super tanker Exxon Valdez in 1989. So this has been successfully done in 1989 in the oil spills on the Alaskan shoreline. So Alaska cha samudra kinari oil spill zhalele hote, 1000 miles paryanta te oil spill zhalele hote. The asha way super tanker Exxon Valdez was used to add nutrients which could be utilized by microorganisms, and those microorganisms can then degrade the oil. The future trend in bioremediation is to look at the speed of unaided biodegradation first and act only if there is sufficient activity to remove the pollutant quickly enough to prevent any risk of pollution. So we should be focusing on this particular fact, that wherever there are pollutants, we should reach there and try to get rid of the pollutants. We should not wait for the natural processes to get rid of the pollutants, but we should reach there to remove the pollutant. Bioremediation techniques can reduce or remove hazardous waste which are already polluting the environment. So there are many waste materials which are very hazardous, obtained from chemical industries, obtained from thermal power plants, etc. They can be used to treat wastewater, end of pipe processes, jithe pipeline samte tithun je products bahir sodle jatat pollutants, tithe sudha tumhi remediation ji process follow karu shakta. Some harmful character chemicals are not digested by partial, are digested only partially, like trinitrotoluene. This chemical, it cannot be degraded completely. So it is the nitrogen. In this, nitrogen is reacted with oxygen and superoxide is formed, that is toxic. The monohydrodehydroascorbate reductase gene is knockout that can create resistance against TNT. So trinitro toluene ha completely degrade hu shakat nahi, ani to superoxide dismutase enzyme tayar karto, tar tyala dissolve karnara dusra gene, that is monodehydroascorbate reductase gene, it can create resistance against trinitro toluene. Then arsenic particles, they are, it's a very recent type of problem of arsenic pollution. So arsenic is also toxic and present in the soil. If arsenic is present in the soil, it will affect the plants. So PBACR3 gene is inserted in Arabidopsis plant, and expression of this gene in Arabidopsis yields resistance to
आर्सेनिक, म्हणजे आर्सेनिक असला तरी प्लांट वरती त्याची इफेक्ट होणार नाही. इन अरेबिडॉप्सिस थालियाना रिडक्टेज एन्झाइम इज प्रेझेंट विच कॅन रिड्यूस आर्सेनिक. सो आर्सेनिक इफ इट ऑल इट इज प्रेझेंट इन द सॉइल इट विल बी रिड्यूस. Phytochilletins resist the movement of arsenic in the root cells and the phloem cells. Second thing, in this plant, phytochilletins are present. So these phytochilletins will chelate arsenic, will not allow them to flow in the root cells as well as the, in the phloem cells. The waste product of agriculture is cellulose. तुमचे झाडाचे खोड आहे किंवा तुमचं कणीस काढल्यानंतर जे तोटा भुस्सा उरतो तो आहे, त्याच्यामध्ये सेल्युलोज खूप प्रमाणात असतो. सो इट इज अ वेस्ट प्रॉडक्ट ऑफ ॲग्रिकल्चरल इंडस्ट्री आणि तो सहजपणे ब्रेकडाऊन होत नाही. सो वी कॅन यूज सर्टन बॅक्टेरिया कंटेनिंग बॅक्टेरिया ऑर फंजाय विच कॅन प्रोड्यूस दी एन्झाइम सेल्युलेज, अँड इफ दिस एन्झाइम सेल्युलेज कंटेनिंग बॅक्टेरिया आर इंट्रोड्यूस्ड इन दी सेल्युलोज, they can degrade that cellulose. When degradation of cellulose takes place, you get glucose. After a long breakdown process, you can get glucose. That glucose can further be used in distilleries or they can be used in production of alcohol. So it's a very beneficial process. Ki cellulose chi agricultural waste hai. Bharatam, India is an agricultural country. So if you have lots of agricultural lands, lot of agricultural products are produced and also lot of agricultural waste is generated. That waste can be degraded. The cellulose in that waste can be degraded by enzyme cellulases produced by bacteria and fungi. And that waste can be producing something useful like glucose, which can be used for production of alcohol. Plastic degradation is one thing which is very, very focused nowadays, and genetically modified organisms have been searched for to break down plasmids. Besides the genetically modified organisms, Pseudomonas putida could degrade the chemicals which are present in the oil spills. Then genetically modified organisms are also useful as bioindicators. त्यांना ल्युमिनेसन्स प्रॉपर्टी असते, बायोल्युमिनेसन्स, लुसिफरेज जीन. तर तो लुसिफरेज जीन जर आपण या काही बॅक्टेरियामध्ये टाकलं आणि ते बॅक्टेरिया तुम्हाला कुठेतरी टाकले तर ते इंडिकेटर्सचं काम करू शकते. सो दे कॅन गिव्ह ऑफ लाईट इन रिस्पॉन्स टू सेव्हरल केमिकल पोल्युटंट्स. ते पोल्युटंटची लेवल वाढली की ते लगेच ब्लिंक करतील किंवा लाईट इमिट करतील आणि त्याच्यामुळे तुम्हाला कळू शकेल. कारण मग पोल्युटंट्स वाढले की त्याच्यासोबत हे ऑर्गॅनिझम्स वाढतील, मग ते ल्युमिनेसन्स वाढेल आणि त्या ल्युमिनेसन्सच्या मदतीने तुम्हाला कळेल की तिथे काय आहे, पोल्युशन आहे. सो जीएमओ हॅज बीन यूज, जेनेटिकली मॉडिफाईड ऑर्गॅनिझम्स हॅव बीन यूज्ड ॲज सेन्सर्स टू ट्रॅक पोल्युटंट्स इन द ग्राउंड वॉटर. पाण्यामध्ये जर ते असतील किंवा जमिनीखालच्या पाण्यामध्ये जर ते असतील तर त्या पोल्युटंट्सला ट्रॅक करण्यासाठी हे ऑर्गॅनिझम्स आपण वापरू शकतो. जेनेटिक सेन्सर्स हॅव बीन ट्राईड टू डिटेक्ट वेरियस केमिकल पोल्युटंट्स. सो केमिकल पोल्युटंट्सच्या डिटेक्शनसाठी सुद्धा हे ऑर्गॅनिझम्स आपण यूज करू शकतो. सो हियर वी फिनिश अवर सिलॅबस ऑफ मॉलिक्युलर बायोलॉजी. विल सेंड यू द नोट्स टुडे. नाव यू बी रेडी विथ युनिट 1 and 2. मला वेळ मिळाला तर मी तुम्हाला काही क्वेश्चन्स पाठवेन. तुम्ही सुद्धा शोधलेले आहेत तर फक्त किती क्वेश्चन्स द्यायचे, 10 की 20, आणि 2-3 प्रश्न आहेत मला विचारायचे, तुम्ही फटाफट उत्तर द्यायचे. एकच टेस्ट घ्यायची का 40 मार्काची, पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, 2 टेस्ट घ्यायच्या तर 10 प्रश्न देऊ का 20 प्रश्न देऊ? वॉट ओके, 40 मार्काची एकच घ्यायची का 20-20 च्या 2 घ्यायच्या, आणि मग 20-20 च्या 2 घेऊ आपण, तर मग 10 क्वेश्चन्स देऊ का तुम्हाला?
डिसाइड करा आणि मला सांगा. 40 ची एक घ्यायची, पण मला असं वाटतं ती नको करायला, दोन टेस्ट घ्यायला पाहिजे. 20 20 च्या दोन टेस्ट घेऊ हवं तर. मला सांगायचं उत्तर, 40 ची घेऊ का 20 ची घेऊ? 20 मार्क्सच्या दोन टेस्ट, ओके फायनल. आणि 10 प्रश्न देऊ, 10 प्रश्न एका टेस्ट मध्ये का 20 प्रश्न? 1 मार्काचा कि 2 मार्काचे प्रश्न देऊ पर टेस्ट? ओके, 2 टेस्ट फॉर 20 20 मार्क्स. एवरी टेस्ट में कितने क्वेश्चंस पूछने हैं, 10 की 20? दहा क्वेश्चंस असतील तर एक क्वेश्चन 2 मार्काचा असेल. ओके, 2 मार्क्सचा, म्हणजे 10 प्रश्न पहिल्या टेस्ट मध्ये, 10 प्रश्न दुसऱ्या टेस्ट मध्ये, 20 क्वेश्चन्स 1 मार्क. ओके ठीक आहे, 1 मार्क, 20 20 क्वेश्चन्स घेऊ आपण, म्हणजे 40 मार्काचे क्वेश्चन्स तुमचे रिवाइज होऊन जातील. सो युनिट 1 आणि 2 ची टेस्ट तुमची पुढच्या सोमवारी, राईट? ओके, चांगले काढले तुम्ही क्वेश्चन सगळ्यांनी. सगळ्यांनी सगळ्यांचे क्वेश्चन रिवाइज करा. सगळे क्वेश्चन जर तुम्ही रिवाइज केले, सगळ्यांनी व्हॉट्सअप वर टाकलेले आहेत, मी बघितले सगळे, चांगले काढलेले आहेत, काहींनी रिपीट पण केलेले आहेत, काहींनी बघून बघून पण काढलेले आहेत जुन्या क्वेश्चन्स मधून, नो प्रॉब्लेम. बट रिवाइज ऑल क्वेश्चन्स ऑफ एव्हरी स्टुडंट. मी पण त्यांना कंपाईल करून तुम्हाला परत पाठवेल एखाद्या दिवशी, आज आत्ता तर नाही पण मला वेळ, नंतर मी जर त्यांना कंपाईल केले तर तुम्हाला रिव्हिजनसाठी नक्की पाठवेल. ओके, सो लेट अस स्टॉप हियर. मी पाठवेल तुम्हाला क्वेश्चन्स शनिवारपर्यंत. सो 20 क्वेश्चन्स नसतील, 25 क्वेश्चन असतील. ते 25 क्वेश्चन्स पैकी तुम्हाला 20 मी कोणते तरी देईन.